रामराम मंडळी. ऊस पिकातील एक सर्वात महत्वाची प्रॉब्लेम शक्यतो ही आपल्याला खोडवा ऊसामध्ये जास्त प्रमाणामध्ये आढळून येते. ती म्हणजे आपल्या ऊस पिकाची पानं ही पिवळसर रंगाची किंवा हलक्या पांढऱ्या रंगाची झालेली आपल्याला आढळून येतात. याची प्रमुख 2-3 कारणं असू शकतात. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या ऊस पिकामध्ये फेरस या अन्नद्रव्याची कमतरता भासते, अशा वेळेस आपल्या ऊस पिकाची पानं ही पिवळसर रंगाची झालेली आपल्याला आढळून येतात. त्याचबरोबर जर आपल्या ऊस पिकामध्ये नायट्रोजनची कमतरता भासत असेल, अशा वेळेस आपल्या ऊस पिकाची पानं ही हलक्याशा पांढऱ्या रंगाची झालेली आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर तिसरे आणि सर्वात महत्वाचे कारण म्हणजे जर आपल्या ऊस पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेत खोड अळीचा प्रादुर्भाव जर झाला असेल, अशा वेळेस आपल्या ऊस पिकाची पानं ही पिवळसर रंगाची होऊ शकतात. मग अशा वेळेस आपण याच्या नियंत्रणासाठी कुठले उपाय केले पाहिजे? शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या ऊस पिकामध्ये खत व्यवस्थापन करते वेळेस नायट्रोजनयुक्त खतांचा वापर तर करतो, परंतु आपल्या ऊस पिकाला गरज असलेल्या सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर आपण करत नाही. जर आपल्या खोडवा ऊसामध्ये अशा पिवळसर रंगाची पानं आपल्याला आढळून येत असतील, अशा वेळेस आपण फेरस या अन्नद्रव्याचा पुरवठा करणं फार गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही फेरस सरपेट किंवा एडा फेरस या दोन्हीपैकी कुठल्याही फेरसचा आपल्या ऊस पिकामध्ये खत व्यवस्थापन करते वेळेस वापर करू शकता. जर आपण फेरस सल्फेटचा वापर करत असाल तर 3 ते 4 किलो प्रति एकराप्रमाणे आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. जर आपण एडा फेरसचा वापर करत असाल, अशा वेळेस आपल्याला 250 ग्राम प्रति एकरासाठी त्याचा वापर करायचा आहे. जर आपल्या ऊस पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला आढळून आला असेल, अशा वेळेस आपण खत व्यवस्थापनासोबत जे ग्रॅन्युअल फॉर्म मधलं कीटकनाशक आढळून येते त्याचा देखील वापर करू शकता. जर आपल्याला फवारणी घ्यायची झाली, अशा वेळेस आपण कोराजन किंवा क्लोरो यासारख्या कीटकनाशकाचा फवारणीद्वारे वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे जर आपण आपल्या ऊस पिकामध्ये नियोजन केले तर आपले ऊस पीक पूर्वस्थितीमध्ये येऊ शकते. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.